नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रनिंग इमेजेस आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीनं तयार करायच्या. आता रनिंग इमेजेस यालाच आपण GIF इमेजेस असं देखील म्हणतो. तर या GIF इमेजेस आपल्या मोबाईलमध्ये कशा तयार करायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला मी बनवलेली GIF इमेजेस दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की GIF इमेजेस या कशा पद्धतीनं असतात. इथं मी एक बनवलेली GIF इमेज आहे, थोडक्यात त्याला रनिंग इमेजेस असं देखील म्हटलं जातं. म्हणजे इमेजेस ज्या आहेत त्या एकापाठोपाठ एक ठराविक वेळेच्या गॅपनं एकापाठोपाठ एक या इमेजेस रनिंग होत जातात. याला आपण GIF इमेजेस असं म्हणतो. तर अशा या रनिंग इमेजेस आपण देखील आपल्या मोबाईलमध्ये अतिशय कमी कालामध्ये, अगदी 5 मिनिटात आपण या GIF इमेजेस बनवू शकतो. तर ह्या GIF इमेजेस कशा बनवायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करू आपण. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मोबाईलमध्ये ह्या GIF इमेजेस बनवण्यासाठी एक ॲप्लिकेशन असणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे ॲप्लिकेशन तुम्ही खाली डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ती लिंक कॉपी करून तुम्ही क्रोम ब्राउझरमधून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, किंवा लिंकला जरी क्लिक केलं तरी ते प्ले स्टोअरमधून तुम्हाला सहजपणे अगदी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येणार आहे. त्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. या ॲप्लिकेशनचं नाव आहे फोटो एडिटर. इथं हा फोटो एडिटरचा आयकॉन दिसत आहे. हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये GIF इमेजेस बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इन्स्टॉल करून घ्या. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर या फोटो एडिटरवर क्लिक करायचं आहे. फोटो एडिटरवर क्लिक केल्यानंतर मी थोडक्यात याची तुम्हाला एक माहिती सांगणार आहे की फोटो एडिटरमध्ये नेमकं काय काय आहे. आता बघा, ॲप्लिकेशन एकच आहे, पण या एकाच ॲप्लिकेशनच्या मदतीनं आपण अनेक प्रकारचं आपली मोबाईलमधली जी कामं आहेत ती सहजपणे करू शकतो. इथं मी तुम्हाला दाखवते, क्रॉप पझल, कॉम्प्रेस टू झिप, क्रिएट PDF, ॲनिमेटेड GIF, वेब पेज कॅप्चर, व्हिडिओ कॅप्चर आणि PDF टू JPG PDF कॅप्चर. तर हे एकच ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनच्या मदतीनं तुम्ही कोणतेही फोटो एडिट करू शकता. 2 नंबर, या ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही टेक्स्ट PDF करू शकता, किंवा फोटोंची PDF करू शकता, टेक्स्ट नाही करू शकत, फक्त फोटोंची PDF देखील तुम्ही या ॲप्लिकेशनच्या मदतीनं करू शकता. आणखी 3 नंबर जे आहे, तर या ॲप्लिकेशनच्या मदतीनं तुम्ही GIF इमेजेससुद्धा अगदी सहजपणे करू शकता. नंतर व्हिडिओ कॅप्चर जे आहे, एखादा व्हिडिओ चालू असताना त्या व्हिडिओमधला जर ठराविक जो भाग आहे तो ठराविक भाग जर आपल्याला तितकाच भाग आपल्याला हवा असेल तर तो देखील आपण या ॲप्लिकेशनच्या मदतीनं घेऊ शकतो. म्हणजे ॲप्लिकेशन एकच आहे, पण मल्टी यूज जो आपण म्हणतो, तर त्या ॲप्लिकेशनचा मल्टी यूज इथं आपल्याला होताना दिसत आहे. त्यामुळे अतिशय उपयुक्त असं हे ॲप्लिकेशन आहे, प्रत्येकानं आपल्या मोबाईलमध्ये जरूर इन्स्टॉल करावं. आणि याची जी स्टेप्स आहेत, PDF बनवण्याची असू दे किंवा GIF इमेजेस बनवण्याची असू दे, अतिशय सोप्या आहेत. चला तर मग आता हे ॲप्लिकेशन कशा पद्धतीनं वापरून आपण GIF इमेजेस करू शकतो ते आपण पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मोबाईलची गॅलरी किंवा अल्बम जे आहेत, ज्या फोटोंची आपल्याला GIF इमेज बनवायची आहे, ते फोटो आपण सुरुवातीला एडिट करून त्याला फॉर्मॅटिंग अतिशय सुंदर प्रकारे फॉर्मॅटिंग करून ते आपण एक आपल्या गॅलरीमध्ये कलेक्ट करून ठेवू शकतो. आता अशाच पद्धतीनं मी माझ्या काही फोटोंना एडिट करून ते सेव्ह करून ठेवलेले आहेत. इथं हे ठराविक शेपमध्ये मी फोटो हे क्रॉप करून घेतलेले आहेत PicsArtमधून. तर अशा पद्धतीनं आपल्याला ज्या साईजमध्ये ज्या शेपमध्ये आपल्याला आपल्या फोटोंची GIF करायची आहे, त्यामध्ये आपण पहिल्यांदा ती
GIF जी इमेजेस जे आहेत त्या पहिल्यांदा आपण एडिट आणि फॉरमॅटिंग करून आपल्या मोबाईलमध्ये आपण त्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहेत. आता जितक्या फोटोंची आपल्याला GIF इमेजेस बनवायचे आहेत तितके फोटो आपल्या मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. आता जितके फोटो आहेत त्या फोटोंवर फक्त काय करायचं आहे, क्लिक करून ते फोटो सिलेक्ट करायचे आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर लेफ्ट कॉर्नरमध्ये शेअर नावाचा एक ऑप्शन तुम्हाला दिसतो, त्या शेअरवर क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक केल्यानंतर हे फोटो तुम्ही कोणत्या माध्यमातून शेअर करू इच्छिता ते तुम्हाला विचारलं जातं. आता आपल्याला बघा इथं फोटो एडिटर ॲप हे ॲप्लिकेशन दिसत आहे. त्यानंतर ॲनिमेटेड GIF हे सुद्धा फोटो एडिटरचाच एक पार्ट आहे. बॅच हा सुद्धा फोटो एडिटरचा पार्ट आहे. कॉम्प्रेस टू PDF हा सुद्धा फोटो एडिटरचा आहे. आणि क्रिएट PDF म्हणजे PDFसुद्धा आपण क्रिएट करू शकतो. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये ॲनिमेटेड GIF बनवायला शिकणार आहे, त्यामुळे आपण GIFवर क्लिक करायचं आहे. GIFवर क्लिक केल्यानंतर आता इथं आपल्याला काही सेटिंग करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सुरुवातीचा जो ऑप्शन आहे तो पिक्चर आहे. त्यानंतर इथं फाईल ब्राउजर विचारलेला आहे. त्यानंतर इथं सेटिंगचा जो ऑप्शन दिसत आहे राईट साईडहून सेकंड नंबरला जो ऑप्शन आहे तो, आता इथं डिस्प्ले टाईम नावाचा ऑप्शन येतो. आता एकापाठोपाठ एक इमेजेस किती कालावधीमध्ये आपल्याला हव्या आहेत, फास्ट हव्या आहेत काय स्लो हव्या आहेत, या आपल्या प्रकारानुसार आपण इथं आपलं टायमिंग सेट करायचं आहे. इथं मी 0.0 सेकंद इतकं टाईम सेट केलेलं आहे. इथं तुम्ही 1 सेकंदसुद्धा करू शकता किंवा 2 सेकंदसुद्धा करू शकता, पण मी इथं 0.5 सेकंद इथं केलेलं आहे. त्यानंतर चेंज द डिस्प्ले टाईम ऑल टाईम ऑफ ऑल फ्रेम्स म्हणून इथं मी क्लिक करणार आहे. आता या फोटोंच्या साईडला तुम्हाला तिथं दिसत आहे बघा 0.5 सेकंद. त्यानंतर सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपलं हे सेटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर राईट साईडला फर्स्ट ऑप्शन जो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आपली जी GIF इमेज आहे ती आपल्याला नेमक्या कोणत्या साईजमध्ये हवी आहे इथं आपण सिलेक्ट करू शकतो आपल्या इमेजची साईज. आता जे ज्या शिक्षक बंधू भगिनींचे ब्लॉग आहेत त्या ब्लॉगला आवश्यक असणाऱ्या ज्या GIF इमेजेस आहेत त्यामध्ये ब्लॉगच्या लेआउटनुसार आपल्याला इथं इमेजची साईज बदलावी लागते. त्यासाठी हे ॲप्लिकेशन अतिशय उपयुक्त आहे. आपण इथं आपल्या ब्लॉगच्या लेआउटनुसार इथं आपल्या GIFची इमेजची साईज नक्कीच बदलू शकतो. आता इथं मी सुरुवातीला 1280x1350 ही साईज मी इथं सिलेक्ट केलेली आहे. आता इथं आपण बॅकग्राऊंड जे आहे आपल्या GIFचं जे बॅकग्राऊंड आहे त्यासाठी आपण कोणताही कलर इथं आपण सिलेक्ट करू शकतो. मी हा कलर सिलेक्ट केलेला आहे. कलर सिलेक्ट केल्यानंतर इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथं परत ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या इमेजेस आपण सिलेक्ट केल्या होत्या त्या आता त्यांचं फॉर्मॅटिंग होणं सुरू आहे आणि आता आपलं इथं एक प्रिवियस शो आपल्याला इथं प्रेझेंट होत आहे. तर या पद्धतीनं बघा आपल्याला आपल्या इमेजेस या एकापाठोपाठ एक दिसत आहेत. आता आपल्याला आपली ही GIF सेव्ह करायची आहे, त्यासाठी मी सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करणार आहे. सेव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या GIFला आपल्याला जे काही नाव द्यायचं आहे ते आपण इथं नाव देऊ शकतो. मी इथं नाव देते माय आर्ट GIF आणि इथं सेव्ह ऑप्शनला क्लिक केल्यानंतर माझी जी GIF आहे ती आता सेव्ह झालेली आहे. आता सेव्ह झालेली GIF मी तुम्हाला इथं ओपन करून दाखवत आहे. आपल्या गॅलरीमध्ये जायचं आहे किंवा अल्बममध्ये आपल्या मोबाईलचे जायचं आहे. त्यानंतर इथं ही आपली GIF जी आहे ती इथं सेव्ह झालेली आपल्याला दिसत आहे. स्क्रीन रेकॉर्डरच्या मदतीनं आपण या GIFचा व्हिडिओसुद्धा बनवू शकतो आणि तोच व्हिडिओ आपण YouTubeलासुद्धा ॲप्लाय करू शकतो. किनेमास्टरमध्ये सुद्धा त्या व्हिडिओचा आपण यूज करू शकतो. तर अशा पद्धतीनं अतिशय कमी कालावधीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं आपण आपल्या मोबाईलच्या मदतीने रनिंग इमेजेस या करू शकतो आणि त्या इमेजेस केल्यानंतर त्या GIFचा व्हिडिओ देखील आपण स्क्रीन रेकॉर्डरच्या मदतीने नक्कीच करू शकतो.
तर तुम्ही देखील तुमच्या मोबाईलमध्ये नक्की GIF इमेजेस बनवून बघा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल, तर माझं जे चॅनल आहे त्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा. व्हिडिओ लाईक कमेंट आणि शेअर करायला प्लीज विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. थँक्यू.